नमस्कार। आज आपण पनीर शिमला मिर्च बनवणार आहोत। त्यासाठी मी ती शिमला मिरची घेतलेली आहे, पनीर घेतलेलं आहे, पनीर खिसून घ्यायचे आणि त्यात आपण कसुरी मेथी, हिरव्या मिरचीचा ठेचा, चाट मसाला, आमचूर पावडर आणि आलं लसणाची पेस्ट आणि हिंग घालणार आहोत आणि फोडणीसाठी जिरे मोहरी वापरणार आहोत। चला तर मग तयारीला लागूया। इथे मी थोडे काजू पण भाजून घेतलेत तुकडे करून आणि मनुके घेतलेत। मी अख्खेच घालते, तुम्ही कट करून टाकला तरी चालते। पनीर खिसून घेतलेला आहे, त्यात आपण आता सगळे मसाले मिक्स करणार आहोत। मीठ टाकते यात आता। हे सर्व मिश्रण एकजीव करून आपण शिमला मिरचीमध्ये भरणार आहोत। हे पहा, याप्रमाणे एकजीव करून घ्यायचे सगळं। मिश्रण एकजीव तयार आहे। आता आपण मिरच्या चिरून घेणार आहोत। हे पहा, मिरची याप्रमाणे कट करून घ्यायची आपल्याला भरण्यासाठी। बिया काढून घ्यायचे त्याच्या। हे पहा, याप्रमाणे सगळ्या मिरच्या घेते मी। आता मी यामध्ये हे सर्व मिश्रण भरून घेते। याप्रमाणे सर्व मिश्रण भरून घ्यायचे। हे पहा, याप्रमाणे मी सर्व मिश्रण भरून घेतलेलं आहे। आता आपण फोडणी घालणार आहोत। फोडणी दाखवणार याप्रमाणे सर्व मिरच्या आपण वाफवून घेणार आहोत। मी तेलात जिरे मोहरी आणि हिंग टाकले। हे पहा, मी हे सर्व मिरच्या झाकून ठेवल्यात। आता बारीक गॅसवर शिजवायचं याला एक 10-15 मिनिट। हे पहा, मी आता दुसऱ्या अंगाने भाजली। छान खरपूस अशी भाजली गेली माझी मिरची। एक 5 मिनिट ठेवून आपण काढणार आहोत। हे पहा, स्टफ शिमला मिरची आपली तयार आहे। आता मी गॅस बंद करते। धन्यवाद। पनीर स्टफ शिमला मिर्च खाण्यासाठी तयार आहे। धन्यवाद।